This is Basveshwar Kadgavkar, and you all are watching my YouTube channel Speak English with BK. Friends, how are you? I hope all of you guys are fine. May I right? Okay. Today we will see very interesting topic, that is pronunciation of A. That is A sound. Friends, if you are new in my channel and even if you are not subscribed my channel, then please subscribe the channel firstly, and beside the subscribe button you will get a bell icon. You just press that bell icon, and then you will get a daily updates and notification of my channel. Thank you, thanks a lot. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ए साऊंड, ए चे साऊंड, ई साऊंड अभ्यासणार आहोत. कोणकोणत्या प्रकारे हे प्रोनाउन्स केलं जातं किंवा त्याचे साऊंड होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओचा पार्ट आहे पार्ट फर्स्ट. याचा पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड असे दोन भाग होणार आहेत या व्हिडिओचे. तर ए चे साऊंड, ए चे साऊंड किती होतात? ए साऊंड, ए चा ए साऊंड, ए असा कसं साऊंड, ए साऊंड, ए. तर ए वर अर्धा छंद आहे, म्हणजे ए कधी म्हणायचं तर ते पाहतो आहोत. ए साऊंड जेव्हा ए लेटर दोन कॉन्सोनंटच्या मध्ये येते, जेव्हा ए लेटर हे दोन कॉन्सोनंटच्या मध्ये येते तेव्हा ए चा साऊंड ए असा होतो. ए असा होतो. ज्यावेळेला ए हे लेटर दोन कॉन्स्टंटच्या मध्ये येतं त्यावेळेला ए चा साऊंड कसा होतो? ए. फॉर एक्झाम्पल बघा, टी ए पी, यामध्ये हे टी कॉन्सोनंट आहे, पुन्हा पी कॉन्सोनंट आहे का, आणि मध्यभागी हा ए आलेला आहे. त्या त्याचा उच्चार कसा होईल? क्या, त्या, म्हणजेच त अधिक ए म्हणजे त्या झालं, बरोबर. त्या आणि प, त्या. दुसरे एक्झाम्पल, फॅन, एफ ए एन, एफ कॉन्सोनंट आहे, एन कॉन्सोनंट आहे आणि मध्ये ए आलेलं आहे. फॅन, फॅन. किंवा कॅन, सी ए एन, कॅन, कॅन. दुसरे एक्झाम्पल बघू आणखी, कॅट, रॅट आणि डॅन. एक्सक्यूज मी. यामध्ये कॅट मध्ये बघा, सी कॉन्सोनंट आहे, टी कॉन्सोनंट आहे, शेवटच्या मध्ये ए आहे, मध्यभागी ए आलेला आहे. इथं पण मध्यभागी आलेला आहे, रॅट मध्ये इथं पण मध्यभागी आलेला आहे, आणि हे दोन्ही कॉन्सोनंट आहेत, आर आणि टी, डी आणि एम. तर कसं होईल? कॅट, रॅट,
डॅम म्हणजे ऍ साऊंड आलेला आहे, ऍ साऊंड. ईचा साऊंड कसा आलेला ऍ, ईचा साऊंड ऍ झालेला आहे. ओके, म्हणजे एचा ऍ साऊंड कधी येतो, ज्या वेळेला दोन्ही बाजूनी कॉन्सोनंट असतात आणि मध्यभागी ए असतो, त्यावेळेला एचा साऊंड ऍ असा होतो. उदाहरणार्थ कॅट, रॅट, डॅम एक्सेट्रा. नेक्स्ट रूल, एक्सक्यूज मी, जेव्हा पहिल्यांदा ए प्लस कॉन्सोनंट, एच्या नंतर कॉन्सोनंट आणि प्लस शेवटला ई, म्हणजे पहिल्यांदा ए येतं प्लस कॉन्सोनंट प्लस ई, म्हणजे पहिल्यांदा ए शेवटला ई आणि मध्ये कॉन्सोनंट असतं, तर त्यावेळेला एचा साऊंड कसा होतो, तेव्हा एचा साऊंड ए ए असा होतो. एक्झाम्पल, मेट, हेट, हे पहा, एक्झाम्पल टेक, यामध्ये पहिल्यांदा ए आलेलं आहे, आलं, त्यानंतर के कॉन्सोनंट आणि शेवटी इथं ए आहे, हे के कॉन्सोनंट आहे आणि शेवटली ई आहे, शेवटली. कसं होईल, टेक म्हणजेच ए साऊंड, ए टेक. दुसरं एक्झाम्पल मेक, पहिल्यांदा ए आहे, त्यानंतर कॉन्सोनंट आहे, कॉन्सोनंट आणि शेवटली ई, कसं होईल, मेक, टेक, मेक. आणखी एक्झाम्पल बघा, हेट, मेट, लेन. या तिन्ही वर्ड मध्ये बघा, पहिल्यांदा ए आहे, त्यानंतर कॉन्सोनंट आहे आणि शेवटला ई आहे. इथं पण पहिल्यांदा ए आहे, कॉन्सोनंट आणि शेवटला ई. इथं पण पहिल्यांदा ए आहे, कॉन्सोनंट आणि शेवटला ई. तर कसा उच्चार होईल, हेट, मेट, लेन, म्हणजे ए साऊंड. एचा कसा साऊंड आहे, एचा साऊंड बरोबर ए साऊंड आहे, ए साऊंड. हेट, मेट, लेन, ए साऊंड. आणि आता तिसरा साऊंड एचा, तिसरा रूल बघूया. ए नंतर एस टी किंवा एस के आल्यावर आ साऊंड होतो, आ साऊंड होतो. आल्यावर एचा साऊंड आ साऊंड होतो.
आ साऊंड कधी होतो ज्यावेळेला ए नंतर एस टी किंवा एस टी आल्यावर. आता एक्झाम्पल बघू. कास्ट, फास्ट, आस्क, मास्क. हे पहा इथे ए आहे त्यानंतर एस टी आलेले आहे नियमातला एस टी. इथं ए आहे त्यानंतर एस टी. इथं ए एस के. एस टी किंवा एस के आल्यावर काय होतं तर आ साऊंड होतो. इथं ए नंतर एस के आलेलं आहे. हा एस के इथे एस टी एस टी आलेलं आहे. कसं होईल कास्ट म्हणजे आ साऊंड होतो. ए चा साऊंड आ असा होतो. आ असा होतो. कास्ट, फास्ट, आस्क, मास्क. इथं सी एस टी ए नंतर एस टी आलेला आहे म्हणून त्याचा साऊंड आ होणार. कसं होईल कास्ट, एफ एस टी फास्ट, ए एस के. इथे एस के पण दिलेलं बघा एस टी किंवा एस के. तर आस्क आणि मास्क म्हणजे आ साऊंड झालेला आहे. I hope all of you guys understand A sound, that is A sound. हे आ साऊंड आहे. त्याच्यानंतर आपण ए साऊंड बघितला. त्याच्या अगोदर ॲ साऊंड बघितला, ॲ टॅप वगैरे. तर हे तिन्ही साऊंड तुम्हाला समजले असतील. आणि इफ देर इज एनी डिफिकल्टी देन प्लीज कॉन्टॅक्ट मी और यू कॅन keep your put your difficulty in comment box. I will try to sort out your difficulty. Okay. If you likes my video, then make it like, share it, and give your best comments. Thank you, thanks lot. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल आणि अद्याप पण आपण या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज स्पीक इंग्लिश विथ बीके या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओचा आनंद घ्या आणि इंग्रजी भाषा आत्मसात करा. थँक्यू, थँक्स लॉट. हॅव अ नाईस डे. कीप स्माइलिंग फॉर एव्हर.